मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत अळूची भाजी। तर चला तर बघूया अळूची भाजी कशी बनवायची। ती ही अळूची पानं आहेत, ती अळूची पानं घेतली आहेत आणि आता या अळूची मी भाजी बनवणार आहे। तर हे अळू सर्व मी पहिलं सोलून घेते किंवा साफ करून घेते। तर तुम्ही बघू शकता, हे बघा आज आम्ही बनवणार आहोत अळूची भाजी। अळूची भाजी बनवण्यासाठी इथे बघा हे मी अळू घेतलं आहे आणि आपल्याला हे बघा असं सोलून घ्यायचं आहे। हे बघा सर्व अळू सोलत्या वेळी हा खाज उठते, तर हाताला तेल लावून घ्या आणि अळू सोलून घ्या। तर हे बघा अळू सोलत्या वेळी हे बघा असं सर्व अळू सोलून घ्यायचं आहे आपल्याला, हे बघा या पद्धतीने। आणि इथे असं पान कोचून घ्यायचं आहे आणि ह्याचं पण जे देठ असतात ते काढून घ्यायचे आहे। हे बघा या पद्धतीने असं। तर तुम्ही बघू शकता, हे बघा हे असं सर्व आपण सोलून घ्यायचं आहे। तर तुम्ही बघू शकता, हे बघा ही पानं मी अशी साफ करून घेतलेली आहेत, ही बघा काढून, आणि ही देठ पण हे बघा व्यवस्थित साफ करून घेतलं आहे। आता याला आपण बारीक चिरून घेऊया। हे बघा या ताटामध्ये मी चिरून घेणार आहे। तर हे सर्व असं व्यवस्थित घडी करून आपण हातात घ्यायचे आहेत आपल्याला, आणि हे बघा वेळीवरती असं बारीक चिरून घ्यायचं आहे। सुरीने कापलं तरी चालू शकतं। तर हे बघा मी एकदम बारीक चिरून घेणार आहे सर्व। अळू खूप छान बनतं, एक वेळा नक्की बनवून बघा तुम्ही। मी बघा आता हे श्रावण येणार आहे, तर श्रावणामध्ये गावी अळू खूप बनवतात आणि आम्ही लहानपणी अळू खूप खायचो। तर या पद्धतीनेच आज अळू मी बनवणार आहोत, जसं आम्ही पहिलं बनवायचो 40 ते 45 वर्षापूर्वी आमची आई किंवा आजी बनवायची। तर हे बघा असं बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला सर्व अळू। तर तुम्ही बघू शकता, हे बघा हे असं बारीक मी चिरून घेतलेलं आहे सर्व। आता पानं पण अशीच आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे। ही बघा ही पानं आहेत, आता ही आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायची आहेत। ते बघा मी पहिलं असं उभं चिरून घेते पानं। विळीवर चिरल्यावर मला व्यवस्थित चिरायला जमतात, म्हणून मी विळीवर चिरून घेते। हे बघा ही अशी बारीक चिरून घेतली आहेत उभी, आणि आता हे बघा दोन भाग करून मी आता व्यवस्थित असं बारीक चिरून घेते। हे बघा तर तुम्ही बघू शकता, हे बघा ही असं मी व्यवस्थित अशी बारीक चिरून घेतलेली आहे। आता याला आपण ना 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि कुकरमध्ये 4 ते 5 शिट्या काढून घ्यायच्या आहेत। तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी कुकरला 8 ते 9 शिट्या काढून घेतल्या आहे आणि हे बघा अळू एवढं शिजून तयार झालेलं आहे। आता आपण त्याला फोडणीला देऊया। फोडणीला द्यायच्या आधी तुम्ही असं घोटलात तरी चालेल, हे असं करतात त्याला घोटणं म्हणतात। तर असं वेवस्थित ढवळून घ्यायचं आहे आपल्याला। तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी इथे एक कढई घेतली आणि कढईमध्ये मी 1 पळी तेल घालून घेते। 1 ते 1.5 पळी तेलाचा वापर करू शकता। तर तुम्ही बघू शकता, हे बघा आपल्याला आता 1 चमचा राई घालून घ्यायची आहे। तेल गरम झालेलं आहे। आता हे बघा जास्त अळू असेल तर 1 चमच्याचा वापर करा, कमी असेल तर अर्धा चमचा राई घालून घ्या। राई थोडी तडतडल्यानंतर हे बघा लसूण मी ठेचून घेतली आहे फक्त, तर सालीसकट लसूण आपल्याला घालायची आहे ठेचून। तर आता हे बघा 2 हिरव्या मिरच्या घालून घेऊया। तुम्हाला हिरव्या मिरचीचा आवडत नसेल तर या जागी तुम्ही मसाल्याचा वापर पण करू शकता। आता आपण लसूण आहे ना करपवून घ्यायचे। लसूण करपवल्यामुळे अळूला चव चांगली येते, तर आपण थोडं अळू हे लसूण करपवून घेऊया। तर तुम्ही बघू शकता, हे बघा लसूण करपलेली आहे। आता आपण त्यामध्ये अळू घालून घेऊया। हे बघा ही बघा फोडणी दिली। आता फोडणी व्यवस्थित ढवळून घेते आणि फोडणी दिल्यानंतर जर त्याच्यावर झाकण ठेवलं तर अळू अजूनही चांगलं बनतं। तर झाकण लावून घ्यायचं आपण। आता यामध्ये बघा मी पाव चमचे हळद घालून घेते। तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी बारीक चवळी उकडून घेतली होती। या जागी तुम्ही चणे, वाटाणे किंवा शेंगदाण्याचा पण वापर करू शकता। मी इथे चवळीचा वापर केला आहे, तर ही चवळी आपण घालून घेऊया। हे बघा चवळी, शेंगदाणे किंवा चण्याचा वापर करत्यावेळी आपण चणे, शेंगदाणे किंवा चवळी काही वापरा त्यामध्ये टाकायला, ते वेगळंच उकडून घ्यायचं कुकरला। अळूसोबत उकडायचं नाही, कारण अळूला शिट्ट्या जास्त लागतात उकडायला। तर आता हे बघा आपण आता व्यवस्थित शिजून घेऊया आणि हे शिजत्यावेळी आपण 4 कोकम घालून घेऊया। तुमचं अळू जास्त असेल तर तुम्ही जास्त कोकम टाका, मी इथे 4 कोकम टाकते। तर त्यामध्ये आता हे बघा मी खोबरं घालून घेते। तुम्हाला आवडत असेल तर खोबऱ्याचा वापर करा।
आणि आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि याला मी 5 ते 10 मिनटं अजून शिजवून घेणार आहे, कारण ते व्यवस्थित शिजलं पाहिजे म्हणून. तर तुम्ही हे बघू शकता अळू आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये मीठ घालून घेऊया. मीठ पहिलं घातलं नव्हतं, कारण हे बघा पाणी आटतं, मग मिठाचा अंदाज समजत नाही आपल्याला, तर मीठ नंतर घालून घेऊया. तर चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करूया. तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर पाण्याचा वापर करू शकता. मला हे घट्टच पाहिजे म्हणून मी पाण्याचा वापर केला नाही आहे. ते बघा छानपैकी अळू बनवून तयार आहे. आणि ही माझी रेसिपी कशी वाटते ती नक्कीच मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.